विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. 12th इंग्लिश HSC 2.5 फादर रिटर्निंग होम बाय दिलीप चित्रे. विद्यार्थी मित्रांनो आज आपण जी कविता पाहणार आहोत ती खरं तर वडील आणि मुलगा यांच्या नात्याबद्दल भाष्य करणारी, ते नातं वेगळ्या दृष्टीनं समजावून सांगणारी ही कविता आहे. ही कविता जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा दिलीप चित्रे यांनी आपल्या वडिलांचं या ठिकाणी जे चित्रण केलेलं आहे ते आपल्या मनाला खरं तर खूप स्पर्शून जातं, भावून जातं. म्हणजे मुलाच्या दृष्टिकोनातून वडिलांचे पूर्ण कष्ट, त्यांचं दिवसभराचं सर्व वर्तन आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांची घराकडे येण्याची ओढ, ह्या सर्व गोष्टी त्यांनी फादर रिटर्निंग होम या कवितेच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो जेव्हा आपण मेट्रोपॉलिटियन शहरांचा किंवा मोठ्या शहरांचा विचार करतो, विशेषतः मुंबई या शहराचा विचार करतो, तेव्हा धकाधकीच्या जीवनामध्ये माणूस आपलं कसं जीवनच हरून जातो, रोजच्या जगण्यातलं त्याचं स्वारस्य कसं निघून जातं, या सर्व गोष्टी दिलीप चित्रे यांनी आपल्या या कवितेमध्ये सांगितलेल्या आहेत. सो लेट्स बिगिन विथ द जर्नी. 12th इंग्लिश 2.5 फादर रिटर्निंग होम बाय दिलीप चित्रे. हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू अवर यूट्यूब चॅनल. दिस इज डॉक्टर गणेश मुडेगावकर. सबस्क्राइब माय चॅनल, शेअर दिस व्हिडिओ विथ युअर फ्रेंड्स अँड डोंट फॉरगेट टू प्रेस द बेल आयकॉन फॉर मोर नोटिफिकेशन्स. लेट्स बिगिन विथ टुडेज व्हिडिओ. दिलीप चित्रे 1938 टू 2009 वॉज अ सेलिब्रेटेड बायलिंग्वल पोएट अँड ट्रान्सलेटर with a remarkable work in Marathi and English. His versatile creativity extends to painting, filmmaking, and his notable contribution as a magazine columnist. म्हणजे आपण जेव्हा दिलीप चित्रे यांच्या लेखनाचा विचार करतो तेव्हा खरं तर ही किमया त्यांनी साधली होती की ते मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये तेवढंच प्रभावीपणे ते लिखाण करत होते, त्यांच्या कवितासुद्धा तेवढ्याच जास्त प्रसिद्ध झालेले होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंग्लिशमधून मराठीमध्ये आणि मराठीमधून इंग्लिशमध्ये हे ट्रान्सलेशनसुद्धा त्यांनी खूप छान पद्धतीने केलेलं होतं. आणि ते खऱ्या अर्थाने त्यांची व्हर्सटाईल पर्सनॅलिटी ही या अर्थानं आपल्याला सांगता येते की कविता किंवा लेखन किंवा ट्रान्सलेशन यासोबतच पेंटिंग, फिल्ममेकिंग यामध्येसुद्धा त्यांनी खूप छान पद्धतीने जे आहे ते कार्य केलेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या मॅगझिन्समध्ये ते कॉलम्स जे आहे ते लेखन करत असत. ही रिसिव्ड द प्रेस्टिजियस साहित्य अकादमी अवॉर्ड बोथ फॉर पोएट्री ॲज वेल ॲज फॉर हिज वेल नोन ट्रान्सलेशन वर्क सेज तुका पॉप्युलर अभंगाज स्पिरिच्युअल पोएम्स बाय संत तुकाराम. आपल्या सर्वच साहित्य क्षेत्रामधलं अत्यंत सर्वोच्च किंवा सन्मानाचा जो पुरस्कार आहे तो आहे साहित्य अकादमी अवॉर्ड. आणि याने खरं तर त्यांना त्यांच्या कवितेसाठी आणि त्यासोबत ट्रान्सलेशन वर्कसाठी सुद्धा त्यांना पुरस्कार मिळालेला होता. सेज तुका म्हणजे संत तुकारामांच्या अभंगांवरती आधारित त्यांनी इंग्लिशमध्ये सेज तुका नावाचं जे पुस्तक आहे ते त्यांनी ट्रान्सलेट केलेलं होतं आणि या त्यांच्या कार्याचा खूप छान पद्धतीने गौरव करण्यात आलेला होता. ही हॅड स्टार्टेड ट्रान्सलेशन ऑफ लिटररी वर्क्स ऑफ सेंट्स इन मराठी ॲट द एज ऑफ 16. एक्झाईल, alienation of self-degradation and death are observed to be major themes of his works. म्हणजे थोडक्यात ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की वयाच्या 16व्या वर्षापासून त्यांनी ट्रान्सलेशनचं जे काम आहे आणि विशेषतः आपली जी संत परंपरा आहे त्यांचं जे वाङ्मय आहे त्यांचं जे लेखन आहे हे सर्व त्यांनी इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन जे त्यांनी करण्यासाठी सुरुवात केलेली होती. दिस पोएम इज टेकन फ्रॉम ट्रॅव्हलिंग इन अ केज. ही जी आपण कविता आत्ता अभ्यासणार आहोत फादर रिटर्निंग होम हे खरं तर ट्रॅव्हलिंग इन अ केज म्हणजे तुरुंगातून तुमचा कसा प्रवास होतो ही गोष्ट त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि त्याच कविता संग्रहामधून आपण ही कविता अभ्यासतो आहोत. इट ड्रॉज अ पोर्ट्रेट ऑफ अ सबर्बन कम्युटर. इट डिपिक्स हिज डल, मोनोटोनस, एक्झॉस्टिंग अँड इक्वली पिटेबल डेली रुटीन. म्हणजे या कवितेमध्ये कवींनी अशा एका सर्वसामान्य व्यक्तीचं आयुष्य वर्णन केलेलं आहे की त्यामधून त्याचं रोजचं डल म्हणजे थोडक्यात काय सगळं अगदी निरस, एकसारखेपणाचं, एक्झॉस्टिंग म्हणजे थोडक्यात काय खूप त्रासदायक
आणि याच वेळेस खूप पिटेबल, म्हणजे लोकांना दया यावी असं त्याचं सगळं जे आहे ते डेली रुटीन आहे. आणि याच्याबद्दल जे आहे ते सर्व लिखाण किंवा ही जी कविता आहे ती त्यांनी त्या संदर्भात लिहिलेली आहे. इट डिस्क्राइब्स अ फोर्स्ड एलिनिएशन ॲट होम विच इज रिफ्लेक्टेड थ्रू द स्टील फूड अँड लॅक ऑफ शेअरिंग. आणि यासोबतच फक्त त्याचं आयुष्यच नाही तर घरामध्ये सुद्धा तो घरामध्ये राहूनसुद्धा कसा एकटा असतो, त्याला कसं शिळं अन्न खावं लागतं, आणि त्यासोबतच त्याच्या भावभावना तो त्याच्या मुलांसोबत घरच्यांसोबत कसा शेअर करू शकत नाही, हे सर्व जे आहे ते या ठिकाणी त्यांनी चित्रित केलेले लिहिलेले. हिज चिल्ड्रन रिफ्यूज टू शेअर देअर जॉईज अँड सॉरोज विथ द हार्ड वर्किंग फादर हू ॲज अ रिझल्ट इज फोर्स टू रिटायर इन टू सॉलिट्यूड. आणि हे सर्व ज्या मुलांसाठी तो ते करतोय ते मुलं त्याच्यासोबत आनंद किंवा दुःख किंवा बाकीच्या कुठल्याही गोष्टी तो अनुभवत नाही किंवा त्याची मुलं त्याच्यासोबत शेअर करत नाही. आणि याच पद्धतीने तो हळूहळू रिटायर्ड होताना आपल्याला दिसतो. दिस व्हेरी पेनफुल लोनलीनेस इज अ सिम्बॉल ऑफ मेन्स आयसोलेशन फ्रॉम द मटेरियलिस्टिक मॅन मेड वर्ल्ड. आणि यामधूनच खरं तर तो जो हळूहळू ॲलिनिएट होत जातो, वेगळा होत जातो, आयसोलेट होत जातो, आणि हे जे मटेरियलिस्टिक म्हणजे भौतिक जग आहे याच्यामधून तो कसा एकटा पडत जातो. आणि ही सर्व जी निर्मिती आहे ती मानव निर्मितीच आहे. यामधून सुद्धा तो एकटेपणा तो कसा अनुभवत असतो हे सर्व एकत्रित चित्रण जे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जो दृष्टिकोन आपल्यासमोर येतो तो मुलाच्या नजरेतून वडिलांचं आयुष्य जे आहे ते या ठिकाणी दिलीप चित्रे यांनी मांडलेलं आहे. फादर रिटर्निंग होम बाय दिलीप चित्रे. माय फादर ट्रॅव्हल्स ऑन द लेट इव्हिनिंग ट्रेन स्टँडिंग अमॉन सायलेंट कम्युटर्स इन द येलो लाईट. Suburbs slide past his unseeing eyes. His shirt and pants are soggy and his black raincoat stained with mud and his bag stuffed with books is falling apart. His eyes dimmed by age fade homeward through the humid monsoon night. दिलीप चित्रे जेव्हा त्यांच्या वडिलांचं संध्याकाळी घरी येण्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभे करतात, सांगतात, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर या सर्व गोष्टी एकत्रितपणे उभ्या राहतात. संध्याकाळच्या मुंबईच्या लोकल ट्रेनच्या गर्दीमध्ये जेव्हा ते प्रवासासाठी सुरुवात करतात तेव्हा कम्युटर्स म्हणजे थोडक्यात काय की रेग्युलरली एकाच रूटवरती प्रवास करणारे सर्व प्रवासी एकत्रित त्या ट्रेनमध्ये येतात. एका हाताने त्यांनी ती खरं तर त्या ट्रेनची लोकल ट्रेनची कडी पकडलेली असते आणि शांतपणे त्या ठिकाणी ते उभे असतात. एक विशिष्ट प्रकारचा मंद असा जो पिवळा लाईट आहे तो त्यांच्या चेहऱ्यावरती येत असतो आणि जात असतो. त्याच वेळेस छोटी छोटी शहरं उपनगरं जी आहेत त्यांच्या नजरेसमोर येतात आणि जातात, परंतु त्यांच्या नजरेमधून अजिबातही त्यांच्याबद्दलची कुठलीही उत्सुकता आपल्याला दिसत नाही. त्यांच्या कपड्यांचा त्यांचा पेहरावाचा आपण जेव्हा विचार करतो त्यांचा शर्ट पॅन्ट जे आहे ते अत्यंत मळकट आणि खरं तर अजिबात प्रसन्नदायी आपल्याला वाटत नाही. त्यांचा जो ब्लॅक रेनकोट आहे त्याच्यावरती आपण सहज पाहू शकतो की त्यावर ते चिखल आहे आणि बॅगमध्ये भरपूर बुक्स आहेत पण ते कधीही बाहेर येऊ शकतील अशी ती सगळी खरं तर एक अस्ताव्यस्त रचना आपल्या डोळ्यासमोर जी आहे ती त्यांनी मांडलेली आहे. त्यांच्या डोळ्यामध्ये जे आहे ते हळूहळू आपल्याला तो वयक दिसायला लागले पण त्याच वेळेस कुठेतरी एक अशी उत्सुकता पण दिसते की त्यांना आता घराकडे जायचं आहे. आणि हे सगळं होत असताना ह्युमिड मान्सून नाईट ज्याला आपण म्हणतो की खरं तर अजिबात प्रसन्नदायी नसणारी अशी एक रात्र हळूहळू आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. म्हणजे थोडक्यात फादर रिटर्निंग होम यातील याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा खरं तर वडिलांचा दिवसभराचा थकवा आणि त्यानंतरचा रुटीनचा प्रवास हे सगळं दिलीप चित्रे यांनी आपल्यासमोर या ओळींमधून या स्टांझामधून उभा केलेलं आहे. Now I can see him getting off the train like a word dropped from a long sentence. He hurried across the length of the grey platform, cross the railway line, enters the lane. His chappals are sticky with mud, but he hurries onward. आता मी पाहू शकतो की जसं एखाद्या वाक्यामधून एखादा शब्द आपण सरळपणे गाळून टाकतो काढून टाकतो अगदी त्याच पद्धतीने ट्रेनमधून अगदी त्याच पद्धतीने ट्रेनमधून कळत नकळतपणे माझे वडील त्या गर्दीतून बाहेर पडलेले आहेत. त्यांच्या चालण्यामध्ये अशी एक विशिष्ट घाई आहे आणि जेव्हा आपण प्लॅटफॉर्मकडे पाहतो तेव्हा या कम्युटर्स रुटीनमध्ये जा ये करणाऱ्या लोकांच्या जाण्यामुळे खरं तर तो प्लॅटफॉर्म जो आहे तो कम्प्लीट ग्रे झालेला आहे. म्हणजे त्यांच्या आयुष्यामधला जो एक रसिकता आहे, एक रसरसलेपण आहे,
एक जिवंतपणा आहे तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. आणि याचं प्रतिनिधित्व जर कोण करत असेल तर तो आहे ग्रे प्लॅटफॉर्म. क्रॉसेस द रेल्वे लाईन, एंटर्स द लेन. ती जी रेल्वे लाईन आहे ती क्रॉस करून ते बरोबर त्यांच्या रोजच्या लेनमध्ये आलेले आहेत. त्यांच्या रोजच्या जगण्याचा एक अविभाज्य घटक म्हणजे चप्पल आहे. आणि ते चप्पलसुद्धा जे आहे ते खरं तर चिखलांनी अत्यंत मळकट झालेली आहे. त्यावर ते चिखल जो आहे तो चिटकलेला आहे. तरी देखील त्यांच्या चालण्यामध्ये एक विशिष्टपणे त्यांनी एक गती पकडलेली आहे. आणि त्यांना जे आहे ते हळूहळू पुढे जायचे आणि ते जायचे त्यांच्या घराकडे. होम अगेन. आय सी हिम ड्रिंकिंग वीक टी, इटिंग अ स्टेल चपाती, रीडिंग अ बुक. ही गोज इन टू द टॉयलेट to contemplate men's estrangement from a man-made world. Coming out, he trembles at the sink, the cold water running over his brown hands, a few droplets clinging to the graying hair on his wrists. खरं तर दोन आयुष्य आपल्या समोर या ठिकाणी दिलीप चित्रे यांनी उभे केलेली आहेत. एक आहे ते म्हणजे त्यांचा रोजचा प्रवास आणि त्यानंतर त्यांच्या घरामध्ये त्यांचं असणारं जगणं, ते रुटीन. घरी आल्यानंतर परत त्यांनी अत्यंत बेचव असणारा चहा पिलेला होता, शिळी चपाती खाल्ली होती. आणि एवढं करत असताना त्यांचं वाचन जे आहे ते पण सुरूच होतं. आल्यानंतर त्यांनी त्यांच्या रुटीन पद्धतीने खरं तर हे मटेरियलिस्टिक जगामध्ये कॉन्टेम्प्लेट म्हणजे थोडक्यात काय, खरं तर खूप जास्तपणे ते विचार करत होते. एस्ट्रँगमेंट म्हणजे थोडक्यात ह्या सर्व गोष्टींपासून जे आहे ते कुठेतरी वेगळे पण झालेले होते. म्हणजे घरामध्ये जरी असतील तर ते घरच्यांसारखे नव्हते, घरामधून सुद्धा त्यांचं वेगळेपण, एकटेपण आपल्यापर्यंत पोहोचत होतं. एवढं सगळं झाल्यानंतर जेव्हा ते ह्या सर्व गोष्टी रुटीनमधून करत होते तेव्हा त्यांचे हात जे आहे ते आपण असं म्हणू शकतो की ब्राऊन हँड्स. म्हणजे वयामानानुसार त्यांच्या स्किनचा जो आहे कलर बदलत चाललाय, वय दिसत चाललंय. आणि हात धुत असताना ते कुठल्या तरी एका विचारामध्ये जे आहे ते गुंतून गेलेले आहेत. पाण्याचे काही थेंब त्यांच्या छातीवरती, केसांवरती आपण आणि हातावरती सहज पाहू शकत होतो. आणि ते एक एक थेंब, ते ॲलिनिएशन, ती चपाती आणि ते त्यांचं ड्रिंकिंग टी, ह्या सर्व गोष्टी आपल्याला एकच दाखवतात, ते म्हणजे घरामध्ये सुद्धा ते घरामधल्या सदस्यांपैकी एक असूनसुद्धा त्यांच्यापासून ते एक वेगळेच आपल्याला जाणवत होते. कदाचित त्यांच्यापासून ते वेगळे झाल्यासारखे आपल्याला भासत होते. हिज सुलून चिल्ड्रन हॅव ऑफन रिफ्यूज टू शेअर जोक्स अँड सिक्रेट्स विथ हिम. ही विल नाऊ गो टू स्लीप लिसनिंग टू द स्टॅटिक ऑन द रेडिओ, ड्रीमिंग ऑफ हिज अँसेस्टर्स अँड ग्रँड चिल्ड्रन, थिंकिंग ऑफ नोमाड्स एंटरिंग अ सबकॉन्टिनेंट through a narrow pass. His sulan, sulan means bad tempered. खरं तर ज्यांना आपल्या आई वडिलांबद्दल अजिबातही काळजी नाही अशी ती मुलं, विशेषतः त्याची मुलं, आपल्या वडिलांसोबत कुठल्याही भावभावना जे आहे ते अजिबात शेअर करत नव्हते. कधीही आनंददायी वातावरण त्या घरामध्ये ते निर्माण होऊ देत नव्हते. किंवा त्यांनी जे जपून ठेवलेले त्यांचे काही सिक्रेट्स आहेत, खरं तर आपल्या आईवडिलांसोबत त्यांनी ते शेअर करायला पाहिजेत, वडिलांसोबत चर्चा करायला पाहिजे, पण ते सुद्धा ते कधीही सांगत नव्हते. आता हे वडील झोपण्यासाठी जाणार होते. त्यांचं ठरलेलं रोजच्या रुटीनप्रमाणे ते आता रेडिओ ऐकणार होते. हळूहळू त्यांच्या पूर्वजांचे आणि त्यांनी परत भविष्याचे असे काही स्वप्न जे आहेत ते पाहायला सुरुवात केलेली होती. आणि ते असे विचार करत होते की आपण भविष्यामध्ये खूप खूप छान पद्धतीने जे आहे ते जीवन जगण्यास सुरुवात करत आहोत. परंतु हळूहळू एका सबकॉन्टिनेंटमध्ये, वेगळ्या विश्वामध्ये जे आहे ते प्रवास करत होते. पण तिथं जाण्याचा रस्ता जो आहे तो मात्र अजिबातही सुकर नव्हता. तिथं एक नॅरो पास ज्याला आपण म्हणतो तो त्यांच्या डोळ्यासमोर उभा होता. थोडक्यात दिलीप चित्रे यांनी एका रुटीनमध्ये अडकलेल्या निम्न मध्यमवर्गीय व्यक्तीचं आयुष्य हे कसं रुटीनमध्ये अडकून जातं, त्यातलं स्वारस्य कसं संपत जातं, नाविन्य कसं संपत जातं, हे सगळं एका मुलाच्या नजरेतून वडिलांचं आयुष्य जे आहे ते आपल्याला या ठिकाणी फादर रिटर्निंग होम या पोएमद्वारे आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम. विथ द हेल्प ऑफ द फॉलोईंग पॉईंट्स राईट अ पोएटिक ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम. सो फ्रेंड्स, वेन वी आर सपोज टू राईट अन ॲप्रिसिएशन इन द एक्झामिनेशन, these points are essential. About the poem, poet and the title. The theme of the poem, poetic style, the language,
poetic devices used in the poem, special features of the poem, message, values, morals in the poem, and finally, your opinion about the poem. So let's see the appreciation of the poem, Father Returning Home by Dilip Chitre. The poem Father Returning Home by Dilip Chitre is a story of a father and son and their relationship. This poem tells us about how father comes home after completing his work. Poet describes his silent and lonely life, that is, journey to the home in the crowded Mumbai local trains. Poet gives us the idea about his father's daily routine. This routine becomes monotonous to his father. Theme of the poem. This poem tells us about sufferings of a middle-class person. How poet's father come at home after completing his work. Here poet shares his father's routine life. Poetic style. The poetic style of a poem is simple and indicative. Some of the daily life images are used metaphorically in the poem, such as local train, platform, and clothes. The language. The language of the poem is simple and symbolic. Poetic devices. Alliteration. My father travels on the late evening train. The sound T is repeated. Repetition. He hurries across the length of the grey platform. His chappals are sticky with mud, but he hurries onward. The word hurries is repeated. This shows the father's eagerness to reach at home. Back to the shelter. Special features. Crowded Mumbai local trains, monsoon soggy cloths, raincoat, bag full of books, grey color platform, and his alienation from the family are some of the symbolic special features of the poem. Message, values, or moral in the poem. Poet describes his silent and lonely life, that is, journey to the home in the crowded Mumbai local trains. This routine becomes monotonous to his father. The man who is bag full of books is well-read person, but he is not expressing himself. Your opinion about the poem. According to me, the message from the poem is elderly people needs more attention from their children. They should not feel neglected because they need little bit more care. According to me, we need to share our feelings and emotions with our parents. Summary of the poem. Father Returning Home by Dilip Chitre is a story of a father and son and their relationship. This poem tells us about how father comes home after completing his work. Poet describes his silent and lonely life, that is, journey to the home in the crowded Mumbai local trains. Poet gives us the idea about his father's daily routine. This routine becomes monotonous to his father. Poet's father's appearance, dress also suggests us sadness of life. The man who is bag full of books is well-read person, but he is not expressing himself. He is an unnoticed and less important to this world. The platform which poet's father crosses is grey in the color, which describes gloominess of life. The poet describes his father's experience in a dissimilar way. Poet's father was in hurry for office early in the morning, and in the evening, he's in hurry to reach his home. Poet's father and his daily life gives us the sorrows of life. Crowded Mumbai local trains, monsoon soggy cloths, raincoat, bag full of books, grey color platform, and his alienation from the family are some of the symbolic special features of the poem. When poet's father reached at home, father ate food without any complaint. It shows his loneliness of his life. In this situation, family members are not showing any affection towards father. He is a stranger.
children are not sharing any personal details, emotions with him. Father goes to sleep thinking of the past and as well as for future. Listening to the radio, the alienation of his life is being described by the poet. The message from the poem is, elderly people needs more attention. They should not feel neglected. According to me, we need to share our feelings and emotions with our parents. We need to take care of them. Father is working for his children and for his family. But family members are not paying attention towards him. And that's why he is thinking that he is being neglected from his family members. This is the agony of life. So enjoy each and every moment of life. Thank you. Thank you, friends. विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासाठी इयत्ता 11वी आणि 12वी इंग्लिश या विषयाचे सर्वच व्हिडिओ या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती देत आहे. आत्तापर्यंत जर तुम्ही माझं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा हे चॅनल. तुम्हाला जर हे व्हिडिओज आवडले असतील तर नक्की लाईक करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनही आपल्या काही विद्यार्थी मित्रांना जर हे यूट्यूब चॅनल माहीत नसेल तर त्यांच्यापर्यंत या व्हिडिओचे लिंक तुम्ही नक्की शेअर करा. आणि हो, तुमच्या काही सूचना असतील, काही सुधारणा असतील, आणखीन काही तुमची डिमांड असेल तर प्लीज तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून मला त्या नक्की कळवू शकता. थँक्यू. थँक्यू सो मच माय फ्रेंड्स.